Welcome friends, today we are going to take the next concept of 2.4, okay, that is nature of the roots of quadratic equation, right? Okay, so what is mean nature? Nature means काय? Nature means स्वभाव. Okay, nature ला आपण काय म्हणतो? स्वभाव, एखाद्याचा स्वभाव किंवा काय आहे त्याच्याकडं किंवा त्याच्यावरून काय ठरवायचं. ओके, सो म्हणजे एखादा दिसतोय कसा याच्यावरून आपण त्याचा स्वभाव ठरवतो किंवा त्याची एखादी कुठली तरी ऍक्टिव्हिटी कुठली तरी शाळेतली आपल्याला आवडलेली असते की त्यानं हे कसं केलं मग त्याच्यावर म्हणतो अरे म्हणजे तो कसा असेल स्वभावाने असा असा असेल असं आपण म्हणतो. तसं आपले जे रूट्स आहेत त्यांचं सुद्धा नेचर त्यांचा सुद्धा स्वभाव त्यांचं सुद्धा स्वरूप नेमकं काय स्वरूप आहे ते आपल्याला काय करता येतं कन्फर्म करता येतं. बट हाऊ कशा पद्धतीने आपण ते कन्फर्म करणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला ते कशावरून ठरवणार आहोत आपण तर व्हॅल्यू ऑफ डेल्टा म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू काय आहे याच्यावरून आपण डिसाईड करणार आहोत की त्या रूट्सचं नेचर नेमकं काय आहे किंवा काय असणार आहे ते रूट्स कशी असणार आहेत हे आपण काय करणार आहोत ठरवणार. आतापर्यंत आपण तर असं पाहिलं की आपल्याला दोन कंडिशनमध्ये रूट्स सापडतात. आपण बघितलं की रूट्स सेम पण असतात बऱ्याच वेळेस रूट्स वेगवेगळे पण असतात ठीक आहे आणि कधी कधी रूट्समध्ये आपल्याला काय भेटतं की नेगेटिव्ह वगैरे डेल्टा आत्तापर्यंत आलेला नाही पण इथून पुढे काय होऊ शकतो तो येऊ शकतो हे आपल्याला याच्यामध्ये काय करायचं पाहायचं म्हणजे आपण वी कॅन फाइंड द नेचर ऑफ रूट्स बट हाऊ बाय व्हॅल्यू ऑफ द डेल्टा. डेल्टा मीन्स माहित झालं आपल्याला डेल्टा मीन्स द व्हॅल्यू ऑफ बी स्क्वेअर मायनस फोर ए सी. ओके मीन्स बी स्क्वेअर मायनस फोर ए सीची व्हॅल्यू आपण काढणार त्याच्यावरून डेल्टा नेमका कसा असणार आहे हे आपण काय करणार डिसाईड करणार. ओके सो वी आर गोइंग टू लर्न दिस थिंग टुडे. ओके सो आता पहिल्यांदा आपल्याला काय कन्सेप्ट बघायचे बघा की तुम्हाला डेल्टा कसा असेल तर डेल्टा तीन प्रकारे असेल. डेल्टा एक तर डेल्टा असेल मोठा झिरो पेक्षा एक तर डेल्टा असेल इक्वल झिरोच्या आणि तिसरं म्हणजे डेल्टा असेल लहान कशाच्या झिरोच्या. ह्या तीनच गोष्टी घडू शकतात. देअर इज देअर आर ओनली थ्री प्रोबॅबिलिटीज डेल्टा इज ग्रेटर दॅन झिरो डेल्टा इज इक्वल विथ झिरो अँड डेल्टा इज लेस दॅन झिरो. बरोबर आहे मीन्स आपण कधी कधी म्हणतो पहा दोन व्यक्ती आहेत त्यांचं कम्पॅरिझन कशा पद्धतीने होऊ शकतं ए बी पेक्षा मोठा आहे ए आणि बी सारखे आहेत किंवा ए हा छोटा आहे कोणापेक्षा बी पेक्षा ठीक आहे. तर त्याच्यावरून आता आपण इथं काय करणार आहोत ठरवणार आहोत की हाऊ इज द डेल्टा व्हॉट इज द नेचर ऑफ द डेल्टा बाय द व्हॅल्यू ऑफ इट्स रूट्स राईट. ओके सो प्लीज लर्न प्रॉपरली. ओके पहिल्यांदा काय दिलं बघा डेल्टा ज्यावेळेस काय असतो तर सुरुवातीला तुम्हाला दिलेला आहे वेन डेल्टा इज इक्वल विथ झिरो मीन्स डेल्टाची जे काही व्हॅल्यू येईल ती काय आहे झिरो आहे म्हणजे या कंडिशनला काय सांगितलंय डेल्टा पहा इफ डेल्टा मीन्स बी स्क्वेअर मायनस फोर ए सी इज इक्वल टू झिरो देन त्यांना सॉल्व्ह पण करून दिले पहा म्हणजे डेल्टा झिरो आलाय म्हणजे मायनस बी प्लस मायनस रूट मध्ये काय येणार आहे बी स्क्वेअर मायनस फोर ए सी म्हणजे डेल्टा डेल्टा म्हणजे काय पुन्हा एकदा तिथं झिरो झिरोचं रूट काढलं तर आपण झिरोच लिहितो मीन्स मायनस बी अपॉन काय येणार आहे जसं जास्त तसं टू ए येणार आहे म्हणजे कुठली तरी एक संख्या भेटली आणि दोन्ही वेळेस मायनस बी अपॉन टू ए मायनस बी अपॉन टू ए आपल्याला भेटणार आहे ठीक आहे. मीन्स या ठिकाणी काय झाला डेल्टा जर आपण झिरो घेतला डेल्टा जर आपण काय घेतला झिरो घेतला तर रूट्स कशी येतात इक्वल येतात ठीक आहे आणि रियल म्हणजे रूट्स कशी येतात बघा रियल अँड इक्वल ठीक आहे रूट्स कशी येतात रियल अँड इक्वल हे आपण याच्यामध्ये पाहतोय. मीन्स जर समजा डेल्टा झिरो असेल तर रूट्स कसे येतात रियल आणि इक्वल. ओके मीन्स डेल्टा वेन डेल्टा इज झिरो देन रूट्स आर रियल अँड इक्वल. रियल आणि इक्वल म्हणजे कसे पहा तुमचे रूट सेम येणार. आता आपण हेच एक्झाम्पल इथं आपण सॉल्व्ह करून बघूयात. फक्त फॉर्म्युला आपला काय मायनस बी प्लस मायनस काय येणार आहे बी स्क्वेअर मायनस फोर ए पण डेल्टा काय येतोय तुमचा झिरो येतोय आपण काय येणार आहे टू ए फक्त हा प्लस मायनस मध्ये येणार आहे. हा झिरो प्लस केला काय किंवा काढून घेतला काय फरक काही पडतो का नाही म्हणजे हे काय येणार मायनस बी अपॉन टू ए येणार आणि दुसरी सुद्धा व्हॅल्यू काय येणार आहे मायनस बी अपॉन टू ए येणार म्हणजे या ठिकाणी काय झाली इथं कुठल्या तरी नंबर्स आहेत ठीक आहे आणि कोणताही नंबर म्हणजे रियल नंबर असतो. मीन्स या ठिकाणी काय झालं की हे जे नंबर्स आहेत ते रियल नंबर तर आले पण हे जे रूट्स आहेत ते रूट्स कसे आले इक्वल आले. मीन्स वेन डेल्टा इज झिरो देन रूट्स आर रियल अँड इक्वल दिस इज द फर्स्ट कॉन्सेप्ट. त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड काय दिलं पहा वेन बी स्क्वेअर मायनस फोर ए सी इज ग्रेटर दॅन झिरो मीन्स याची व्हॅल्यू ज्यावेळेस कशी असेल झिरो पेक्षा मोठी असेल डेल्टा
तर त्यावेळेस काय सांगितलंय पहा, त्यांना आपल्याला काय त्यांना सॉल्व करून दिलेले पहा, मायनस बी एक्स इज इक्वल्स टू मायनस बी प्लस मायनस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी अपॉन टू ए. आणि त्याला काय केलं, दोन वेळेस लिहिलं. का? कारण या ठिकाणी काही ना काही व्हॅल्यू आहे. मीन्स आपण कन्सिडर करूयात आता मायनस बी प्लस मायनस रूट मध्ये काही पण असू द्या, इथं कुठली पण व्हॅल्यू द्या, 17 येऊ द्या, 14 येऊ द्या, काही पण येऊ द्या, किंवा एखादा स्क्वेअर नंबर येऊ द्या, 36 येऊ द्या तिथं, ठीक आहे. तर त्यावेळेस अपॉन मध्ये 2a येणार आणि पुढे काय होणार याच्या पण किमती असू द्या, जशा तशा लिहिल्या जाणार. पण हे प्लस मायनस मध्ये दोन वेळेस लिहावं लागणार आपल्याला. हे मीन्स डेल्टा या ठिकाणी काय आलाय, तर ग्रेटर दॅन झिरो आलाय. 17 हा 100% कसा आहे, ग्रेटर दॅन झिरो आहे. म्हणजे अशा कंडिशन मध्ये हे एकदा प्लस मध्ये काय येणार आहे, रूट 17 डिवाइड बाय 2a येणार आहे. आणि एकदा काय येणार आहे, मायनस बी मायनस रूट 17 बाय 2a येणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय झालं कळतंय का, हे रिअल नंबर्स आले पण ह्याच्या ज्या व्हॅल्यूज आहेत, ठीक आहे, मीन्स हे रूट जे आहेत ते सेम आहेत का, डेफिनेटली सेम नाही. दोज आर नॉट सेम. वाय? बिकॉज हिअर इज प्लस अँड हिअर इज मायनस. इट मीन्स जर डेल्टा झिरो पेक्षा मोठा असेल तर रूट्स कसे येतात पहा, रियल येतात, बट रियल अँड इक्वल येतात का, नाही. तर इथं कसे येतात, अनइक्वल. ओके, मीन्स जर डेल्टा काय असेल, ग्रेटर दॅन झिरो असेल, म्हणजे पॉझिटिव्ह असेल, कुठलाही डेल्टा म्हणजे कुठलीही व्हॅल्यू पण कशी असेल, पॉझिटिव्ह असेल, मग ती एक येऊ द्या नाही तर काही येऊ द्या, झिरो सोडून त्याच्या पुढची संख्या जर आली तर याचा अर्थ डेल्टा कसा येणार, सॉरी रूट्स कसे येणार आहे, तर रियल अँड अनइक्वल. ठीक आहे, रियल अँड अनइक्वल, क्लिअर. आता राहिली एकच कंडिशन, व्हॅन डेल्टा इज लेस दॅन झिरो. इट मीन्स लक्षात घ्या, इथं पॉझिटिव्ह येणार आहे डेल्टा, इथं झिरो येणार आहे, आणि इथं डेल्टा कसा येणार आहे, निगेटिव्ह येणार आहे. ज्या वेळेस डेल्टा नेगेटिव्ह येतो, आतापर्यंत आपण एकही एक्झाम्पल डेल्टा नेगेटिव्ह आल्याचं पाहिलेलं नाही. वी हॅव लर्न ओनली टू टाइप्स ऑफ एक्झाम्पल्स. ह्या दोन प्रकारचे एक्झाम्पल्स आपण पाहिलेले आहेत. नाऊ द थर्ड कॉन्सेप्ट इज दॅट व्हेन डेल्टा इज लेस दॅन झिरो देन. आता बघा, या ठिकाणी डेल्टा काय झालाय, लेस दॅन झिरो झालाय. म्हणजे या ठिकाणचा नंबर जो आहे इथं, तो नंबर मायनस येणार आहे. मायनस नंबर आला तर त्या संख्येला आपल्याला रिअल नंबर म्हणता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी फक्त आपण एकच गोष्ट क्लिअर करू शकतो की काय म्हटलंय बघा, की व्हेन डेल्टा इज लेस दॅन फोर बी स्क्वेअर, डेल्टा इज लेस दॅन झिरो, देन एक्स इज इक्वल्स टू मायनस बी प्लस मायनस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी अपॉन टू ए. तर या हे जे नंबर्स आहेत ते डेफिनेटली रिअल नंबर्स असू शकत नाहीत, कारण हा नेगेटिव्ह येतोय. हा पॉझिटिव्ह असल्यावर ठीक आहे, पुढची गोष्ट वेगळी होईल, पण हा नेगेटिव्ह आला गेला आपण रिअल म्हणू शकतोय का, नाही. मीन्स याचा अर्थ काय, तर ते रिअल डेफिनेटली काय आहेत, रिअल नाहीत. मीन्स रूट्स आर नॉट रिअल, रूट्स आर नॉट रिअल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी रूट्स रिअल आहेत का, नाहीत. इक्वलचा वगैरे तो भाग वेगळा, तो पुढचा विषय झाला. रूट्स आपल्याला रिअल निघल्याच्या पुढे ते इक्वल आहेत या अनइक्वल आहेत बघावं लागेल. पण इथं रूट्स रिअल नाही तर पुढचं काय, आपण इक्वल आणि इक्वल काढू शकत नाही. म्हणजे तीन गोष्टी क्लिअर करा आपल्याला, की जर डेल्टा मोठा असेल, रिअल अँड अनइक्वल, रिअल अँड अनइक्वल. ओके, आणि जर डेल्टा झिरो असेल तर रिअल अँड इक्वल. ठीक आहे, रिअल अँड इक्वल. आणि जर डेल्टा छोटा आला, म्हणजे निगेटिव्ह डेल्टा गेला, तर रूट्स आर नॉट रिअल, काही खरं नाही. ठीक आहे, रूट्स आर नॉट रिअल, काही खरं नाही, कधी निगेटिव्ह. ठीक आहे, मीन्स आपण एखादी एक्झाम देतोय असं कन्सिडर करूयात आपण. ठीक आहे, सपोज यू आर गिविंग अन एक्झाम, तुम्ही एखादी एक्झाम देताय 11वी 12वीच्या नंतर, समजा एखादी एक्झाम दिली ज्याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टम वगैरे आहे. ठीक आहे, निगेटिव्ह सिस्टममध्ये आपण काय करणार, जर समजा आपले मार्क लिमिटच्या पुढं असतील, ठीक आहे, लिमिटच्या पुढं जर असतील, म्हणजे आपल्याला समजा 35 पासिंग लिमिट आहे एखाद्या सब्जेक्टमध्ये आपण कन्सिडर करूयात. ठीक आहे, तर 35 पुढं गेलात तुम्ही, म्हणजे तुमचं जे लिमिट आहे ते तुम्ही क्रॉस केलं, जे पासिंग लिमिट असतं ना. सपोज आता आपल्याला एखाद्या सब्जेक्टमध्ये पास होण्यासाठी एवढे मार्क्स लागतात, समजा इंग्लिश सारख्या सब्जेक्टमध्ये 35 तुम्हाला पडायला पाहिजे असं जर असेल, तर त्याच्यात जर तुम्ही ते लिमिट जर क्रॉस करू शकलात तर काय, रिअल अँड अनइक्वल. म्हणजे कसं आहे, यू चांगले मार्क्स येत असं आपण म्हणतो ना, तसं यू गॉट गुड मार्क्स. रिअल म्हणजे कसे, चांगले मार्क. यू गॉट गुड मार्क्स मीन्स वेन वेन डेल्टा इज ग्रेटर दॅन झिरो. ज्यावेळेस डेल्टा कसा असेल, मोठा असेल, ज्याच्यामध्ये तुमचे मार्क खरंच चांगले आहेत, तुमचे मार्क, यू मीन्स तुमचे
खरच चांगले आहेत, ठीक आहे, मीन्स अशा पद्धतीने, बरोबर आहे. आता असं म्हणू नका की सर तुम्ही अगदी आम्हाला पार त्या खालच्या लेवलला आणलंय, ठीक आहे. आपल्याला फक्त कन्सिडर करायचं, मला माहिती आहे की माझे स्टुडंट इतक्या खालच्या तर नक्कीच नाही आहे, ठीक आहे. सो बट आपण एक एक्झाम्पल म्हणून घेतो, म्हणजे याचे मार्क्स खरंच चांगले आहेत कधीही ज्यावेळेस याचे मार्क क्रॉस लिमिटच्या पुढे आहेत, झिरोचं लिमिट आहे आपल्याला, ठीक आहे, या ठिकाणी, ठीक आहे. तर मग या ठिकाणी काय म्हणायचं, युअर मार्क्स आर रिअल, युअर मार्क्स आर रिअल, गुड, चांगले आहेत तुमचे मार्क्स, ठीक आहे. सेकंड कंडिशन काय आहे बघा, डेल्टा इज इक्वल टू झिरो, म्हणजे तुम्ही करेक्ट 35 मार्क्स पाडले तर काय, रिअल अँड इक्वल, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय रे, बरोबर मार्क्स पाडलेस रे तेवढेच, आपण असं थोडा वेळ लक्षात घेऊयात, काय रे, रे मीन्स रिअल अँड इक्वल, करेक्ट तेवढेच मार्क्स पाडलेस, थोडा तरी एखादा कमी जास्त घ्यायचा असाल. आणि इथं ज्यावेळेस डेल्टा कसा आहे, डेल्टा इज लेस दॅन झिरो, म्हणजे 35 पण आधी आहे, त्यावेळेस आपण काय म्हणणार, किंवा आपल्या घरचे किंवा आपले मित्रमंडळी काय म्हणणार, काही खरं नाही, ओके, रिअल मीन्स नॉट, इट इज रूट्स आर नॉट रिअल, म्हणजे याचे रूट्स पक्के झालेले नाहीत, याचे किंवा खरे नाहीत, म्हणजे यानं आधीपासूनच अभ्यास केलेला नाही, हा असा आहे, ठीक आहे. आपण फक्त हे काय करायचंय, लक्षात ठेवण्यासाठी वापरायचं, याचा आपण असं म्हणजे याचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही, ठीक आहे. फक्त लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, लक्षात बसलं पाहिजे, त्याच्यासाठी मला सांगितलं. मीन्स डेल्टा जर मोठा असेल तर कसं आहे, युअर रिअल, तुम्ही कशा आहात, रिअल, यू मीन्स अनइक्वल अँड रिअल, ठीक आहे. आणि इथं कसे आहेत बघा, डेल्टा जर झिरो असेल तर रिअल अँड इक्वल, म्हणजे रूट्स कसे असणार आहेत, रिअल असणार आहेत, आणि दोन्ही सेम असणार. म्हणजे तुम्हाला जर असं सांगितलं की एखादं बी स्क्वेअर मायनस फोर ए सी किंवा डेल्टा असं असं आहे, तर त्याच्यावरून तुम्ही त्याचं रूट सांगू शकता का, कन्सिडर करूयात. आपण एक एक्झाम्पल घेऊयात, सपोज 50 आहे डेल्टा, डेल्टा किती आहे 50, मग 50 हा पॉझिटिव्ह का निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह, मीन्स मोर दॅन झिरो, मोर दॅन झिरो मीन्स काय, युअर रिअल. सो रिअल अँड अनइक्वल, यू मीन्स अनइक्वल, रिअल म्हणजे इथं काय येणार आहे, रिअल अँड अनइक्वल, ठीक आहे. आणि जर डेल्टा -50 असेल तर काय, -50 मीन्स त्याला ते क्रॉस लिमिटच क्रॉस करता आलं नाही, त्या एक्झाम मध्ये तो मायनस मध्ये मार्क्स मध्ये, काही एक्झाम्स असतात ना मायनस सिस्टमच्या, तर तसे मायनस मध्ये, समजा तुम्ही 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, तुम्ही 50 क्वेश्चन सॉल्व्ह केले पण ते सगळे चुकले, तर आपण काय होतो, नेगेटिव्ह मध्ये येतो, तसं नेगेटिव्ह मार्किंग, म्हणजे तुमचं काही खरं नाही, तुमचं काही खरं नाही. अशी कंडिशन कधी असते, जेव्हा डेल्टा कसा असतो, झिरो, मीन्स युअर मार्क्स आर लेस दॅन द लिमिट, तुमचे ते लिमिटच्या कमी मार्क्स आहे, ठीक आहे. मीन्स या ठिकाणी नेगेटिव्ह आला डेल्टा, डेल्टा कसा आला, नेगेटिव्ह आला, मीन्स काय, रूट्स आर नॉट रिअल, नॉट रिअल, रूट्स आर नॉट रिअल. आणि जर डेल्टा झिरो आला तर रूट्स रिअल आहेत पण कसे, ते इक्वल आहेत, रूट्स रिअल असणार आहेत, ठीक आहे, कारण मायनस बी ची व्हॅल्यू तरी कॉन्स्टंट आहे ना, तिथं थांबली ना, ते पुढचं जे बी स्क्वेअर मायनस फोर इज झिरो डेल्टा आहे तो झिरो आहे, म्हणजे तो संपला तिथंच, पण मायनस बी आणि खाली 2a आहे, म्हणजे रूट्स रिअल आहेत, फक्त दोन्ही रूट्स कसे येणार आहेत, इक्वल येणार आहेत, दॅट इज वेन डेल्टा इज इक्वल्स टू झिरो, ठीक आहे. सो दोज आर द 3 मेन कन्सेप्ट टू अंडरस्टँड द नेचर ऑफ द रूट्स. आणि लक्षात ठेवा, डेल्टा हा जो शब्द आपण आधीच्या ह्याच्यापासूनच वापरतोय एक्सरसाइज पासून, तर डेल्टा हा जो वर्ड आहे तो ग्रीक लँग्वेज मधून घेतला गेलेला आहे, ओके. अँड डेल्टाचं साईन पण आपल्याला आधीच माहिती झालेलं आहे, अ स्मॉल ट्रायंगल, राईट. आपण अशा पद्धतीनं काय करतो, डेल्टा काढत असतो, ठीक आहे. तर ते डेल्टाचं साईन आहे, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्याला डिस्क्रिमिनंट असं म्हणतात, ओके. व्हॉट इज द रिअल नेम ऑफ डेल्टा, दॅट इज डिस्क्रिमिनंट असं म्हणतात, आणि त्याची व्हॅल्यू तर आपल्याला माहिती आहे, बी स्क्वेअर मायनस फोर ए सी, क्लिअर. आता रूट्स ऑफ द नेचर लक्षात आलं असतं सगळ्यांच्या, ठीक आहे. सो तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे, पहा, द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट अँड रूट, सॉरी, नेचर ऑफ द रूट. तर 50 दिलेलं आहे, तेच एक्झाम्पल दिलं आहे, 50 विच इज पॉझिटिव्ह, देन इफ डेल्टा इज पॉझिटिव्ह, देन पॉझिटिव्ह मीन्स गुड, ओके, यु आर रिअल, मीन्स काय येणार आहे तिथं, रिअल अँड अनइक्वल, ठीक आहे. कधी, जर डेल्टा काय असेल, पॉझिटिव्ह असेल. पुढे दिलंय -30, मीन्स डेल्टा कसा आहे, नेगेटिव्ह आहे. लेस दॅन झिरो मीन्स याचं काही खरं नाही, लिमिटच्या खाली, म्हणजे याचं काही खरं नाही, मीन्स रूट्स आर नॉट रिअल, काही खरं नाही, नॉट रिअल, ठीक आहे. आणि ज्यावेळेस डेल्टा झिरो असतो, ज्यावेळेस डेल्टा कसा असतो, झिरो असतो, त्यावेळेस रूट तर रिअल येणार आहेत पण कसे येणार आहेत, दोन्ही इक्वल येणार आहेत, ठीक आहे. रूट्स आर इक्वल बट रिअल, ओके. रूट्स कसे, इक्वल आणि रिअल आहेत. सो लक्षात आलं असेल हाऊ टू फाइंड द डेल्टा. डेल्टा फाइंड आउट करणं तर सुपर, आपण याच्या आधी पण काढलेलं आहे, बी स्क्वेअर मायनस फोर ए सी काढून घ्यायचं, ठीक आहे.
ठीक है। सो ते झालं, त्याच्यानंतर आपल्याला पुढची जी कन्सेप्ट आहे दॅट इज द रिलेशन बिटवीन रूट्स अँड कोएफिशियंट ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन। आपल्याला आता बघायचं रिलेशन कोणाचं, कोएफिशियंट ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन आणि आपले जे काही रूट्स आहेत तर त्या दोघांचं काय करायचं, रिलेशन कशा पद्धतीनं असू शकतं। आता आपल्याला हे तर माहिती आहे की देर आर टू रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन, अल्फा अँड बीटा, दोन रूट्स असतात, एक अल्फा असतं दुसरं बीटा असतं, अँड वी डोंट वी कॅनॉट से की दिस इज पॉझिटिव्ह अँड दिस इज नेगेटिव्ह, अल्फा इज ऑलवेज पॉझिटिव्ह बीटा इज नेगेटिव्ह असं आपण म्हणू शकत नाही। फक्त घेताना एक पॉझिटिव्ह घेतला तर दुसरा नेगेटिव्ह घेतो। सपोज मग मला जर अल्फा प्लस बीटा काढायचं असेल तर मी एकाला प्लस घेईल एकाला नेगेटिव्ह घेईल, ठीक आहे। मीन्स मग अल्फा म्हणजे काय असणार आहे, मायनस बी प्लस, आता प्लस घेतो, रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइड बाय टू ए, ही झाली अल्फाची व्हॅल्यू। बीटाची व्हॅल्यू काय येणार, हीच येणार, फक्त इथं काय येणार, नेगेटिव्ह येणार। मीन्स कसं येणार आहे, मायनस बी मायनस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइड बाय टू ए। नाव यू कॅन सी द डिनॉमिनेटर इज सेम, हिअर इज पॉझिटिव्ह साईन, इट मीन्स वी हॅव टू ऍड बोथ, या दोघांना आपल्याला ऍड केलं पाहिजे। कशा पद्धतीनं, तर रूट सॉरी टू ए डिनॉमिनेटर ॲज इट इज येईल। आता याच्यामध्ये काय होतं पाहिजे, या दोघांचं ऍडिशन आपण ज्यावेळेस कराल त्यावेळेस कसं येईल, हे मायनस बी प्लस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी मायनस, हे मायनस ॲज इट इज येणार, मायनस बी मायनस, आता इथं काय होईल पहा, हे आपण घेतो, इथं जर मायनस असतं तर याचे साईन बदलले असते, इथं पॉझिटिव्ह आहे, वी कॅनॉट चेंज द साईन। मीन्स इथं काय येणार आहे, मायनस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी, आता इथं काय होतं पहा, मायनस बी आणि मायनस बी काय होणार आहे, मायनस टू बी मायनस टू बी अपॉन टू एला टू ए, तुम्ही म्हणाल वाक्याचं काय झालं, तर हे पॉझिटिव्ह बी स्क्युअर मायनस फोर ए सीला नेगेटिव्ह मायनस बी स्क्युअर मायनस फोर ए सी खटला, म्हणजे काय आलं, टू बी अपॉन टू ए, टू टू कॅन्सल्स टू, मीन्स काय आलं पहा, मायनस बी अपॉन ए। मीन्स एक लक्षात घ्या, अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू काय येते, तर आपल्या इक्वेशनमध्ये आपल्या क्वाड्रेटिक इक्वेशनमध्ये जो बी असतो, बी म्हणजे कोणाचा कोएफिशियंट आहे लक्षात येतं, एक्सचा कोएफिशियंट आहे, आणि त्याच्या खाली कोण येतो, एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट येतो। मीन्स कोएफिशियंट ऑफ एक्स, सॉरी मायनस घ्यावं लागेल फक्त, मायनस कोएफिशियंट ऑफ एक्स अपॉन कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर म्हणजेच असतो अल्फा प्लस बीटा, म्हणजे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू काय येते, तर ती येते मायनस बी अपॉन ए, मायनस बी अपॉन काय येते, ए येते। आता हे जर आपण काय घेतलं, हे झालं अल्फा प्लस बीटा, आता आपल्याला घ्यायचं आहे अल्फा इंटू बीटा। सो अल्फा इंटू बीटा दोघांचं मल्टिप्लिकेशन आहे, सो हाऊ टू मल्टिप्लाय देम, अल्फा मीन्स काय असतं, मायनस बी प्लस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइड बाय टू ए, आणि इंटू मध्ये मायनस बी मायनस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइड बाय टू ए। आता तुम्ही लक्षात घेऊ शकता, क्रॉस मल्टिप्लिकेशन करतोय आपण इथं, त्याच्यामुळे तर स्ट्रेट मल्टिप्लिकेशन होणार, ऍडिशन वगैरे जे असतं ऍडिशनमध्ये आपण क्रॉस करू शकतो किंवा डिनॉमिनेटर सेम लिहू शकतो, पण इथं आता मल्टिप्लाय होणार। मीन्स काय होणार पहा, पुढच्या स्टेपला, आधी मी डिनॉमिनेटर लिहितो, टू टू जा फोर आणि ए इंटू ए ए स्क्वेअर, हे झालं क्लिअर। आता एक लक्षात घ्या की वरती काय, मायनस बी प्लस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी, राईट, एका ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय आलं, मायनस बी मायनस रूट बी स्क्वेअर मायनस फोर ए सी, राईट, ओके, हे काय क्लिअर आहे। आता एक लक्षात घ्या की आपण थर्ड आयडेंटिटी जी पाहिली होती, ठीक आहे, अल्जेब्रामधली, ती कुठली आहे, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए प्लस बी ए मायनस बी, क्लिअर। मीन्स आपण ती आयडेंटिटी अशी पाहिली, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल्स टू, त्याचं एक्सपान्शन काय आहे, ए प्लस बी आणि दुसरं आहे ए मायनस बी। कॅन वी कम्पेअर दिस आयडेंटिटी विथ दिस वन, डेफिनेटली, बिकॉज ए अँड ए मीन्स दिस दिस इज सेम, सो हिअर इज ऑल्सो मायनस बी सेम, ओके, बट ओनली द चेंज इज हिअर, हिअर इज पॉझिटिव्ह अँड हिअर इज नेगेटिव्ह, इट मीन्स हिअर इज पॉझिटिव्ह हिअर इज नेगेटिव्ह। मीन्स लक्षात घ्या, हे झालं पहिलं टर्म आणि हे झालं दुसरं टर्म, पहिलं टर्म दुसरं टर्म, म्हणजे एक पॉझिटिव्ह आलं एक नेगेटिव्ह आलंय, म्हणजे लक्षात घ्या, हे म्हणत नाही मी, मी म्हणतोय दोघांच्या मधलं साईन, ठीक, मीन्स हा बायनोमियल आहे, ओके। सो मायनस बी प्लस मायनस बी मायनस, हे मायनस आपल्याला गरजेचं आहे, म्हणजे याचा अर्थ मी याच्यावरून हे घ्यायला अडचण नाही, इट मीन्स मला काय घेता येईल पहा, याचा स्क्वेअर करता येईल। मग मला सांगा, मायनस बीचा स्क्वेअर केला, राईट, आता हे घेतोय मी मायनस बी स्क्वेअर मायनस
आता ब्रैकेट मध्ये मी काय लिहितोय दुसरी टर्म, दुसरी टर्म काय आता बी स्क्वेअर मायनस फोर ए सी चा स्क्वेअर, क्लियर। आता आणि खाली येणार आहे फोर ए स्क्वेअरला फोर ए स्क्वेअर ॲज इट इज, काही चेंज होणार नाही। आता एक गोष्ट लक्षात घ्या, मला एक सांगा आता या ठिकाणी काय होईल, मायनस बीचा स्क्वेअर केला तर बी स्क्वेअर होईल, मायनस बी काय होणार प्लस येणार। आता या ठिकाणी प्लसला प्लस जशास्त सॉरी मायनसला मायनस जशास्त असा राहणार, चेंज होणार नाही। आता मी स्क्वेअर करतो ह्या ब्रॅकेटचा पूर्ण, मला सांगा जर समजा एखादी संख्या संख्याचा स्क्वेअर करायचा म्हणजे काय होणार, वाढणार ती संख्या, पण ऑलरेडी हा स्क्वेअर रूटमध्ये आहे, ऑलरेडी कसं आहे स्क्वेअर रूटमध्ये, म्हणजे स्क्वेअर रूटमध्ये जर संख्या असेल आणि त्याचा स्क्वेअर केला का ती संख्या जशास तशी बाहेर येते, म्हणजे डायरेक्ट ह्या चिन्हाला हे चिन्ह काय होतं कटून जातं, म्हणजे काय राहणार बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइड बाय काय येणार आहे टू, या ठिकाणी आला टू ए चा स्क्वेअर, क्लिअर। आता याच्यात फक्त काय कन्सेप्ट क्लिअर करा, कुठली एक कन्सेप्ट आपली महत्वाची राहते, हे जे मायनसचं साईन आहे की नाही हे मायनसचं साईन ते काय करतं आतले साईन चेंज करतं, म्हणजे आता इथं जे तुमचं कन्फ्युजन असेल समजा की कारण पुस्तकात काय केलं ही स्टेप दिलेली नाही, त्यांना डायरेक्ट काय केलं इथं डायरेक्ट प्लस फोर ए सी घेतलं, ठीक आहे मी मुद्दाम तुम्हाला ही स्टेप वाढून देतो। आता हे जे साईन आहे ना ते आतले साईन चेंज करतं, म्हणजे हा जो बी आहे तो बाहेर आला की पॉझिटिव्ह असला की निगेटिव्ह होणार, पण हा जो आहे जो निगेटिव्ह आहे तो कसा होणार पॉझिटिव्ह होणार, क्लिअर। आता काय होणार बघा, या बी स्क्वेअरला हा बी स्क्वेअर कटणार, ओके या बी स्क्वेअरला बी स्क्वेअर काय झाला संपला, सॉरी आपण इथं फोर घेतला इथं टू झाला आपल्याकडून, ठीक आहे या ठिकाणी फोर। आता काय राहिलं ते क्लिअर करा, फोर ए सी डिवाइड बाय फोर ए स्क्वेअर, ओके नाव यू कॅन सी फोर कॅन्सल्स फोर, नाव हिअर इज ओनली वन ए बट हिअर आर टू ए, मीन्स ह्या ना ह्या कटला, म्हणजे राहिलं काय सी अपॉन ए, मीन्स अल्फा प्लस बीटा मीन्स वॉट मायनस बी अपॉन ए, अँड वॉट इज अल्फा इंटू बीटा सी अपॉन ए, म्हणजे अल्फा प्लस बीटा काय असतो तर तो असतो मायनस बी अपॉन ए, आणि अल्फा इंटू बीटा काय असतो तर तो असतो सी अपॉन ए। लक्षात ठेवा इथं निगेटिव्हचं साईन येत नाही, इथं निगेटिव्हचं साईन येतं, आपण काय काय लक्ष काय काय लक्षात म्हणजे काय काय शिकलो हे लक्षात असू द्या। आपण सुरुवात केली होती नेचर ऑफ द रूट, डेल्टा झिरो असणं लेस दॅन असणं ग्रेटर दॅन असणं, आणि त्याच्यानंतर अल्फा प्लस बीटा अँड अल्फा इंटू बीटा, अल्फा प्लस बीटामध्ये काय येतं अल्फा प्लस बीटा म्हणजे काय असतो तर कोएफिशियंट ऑफ मायनस कोएफिशियंट ऑफ सेकंड सेकंड मीन्स काय एक्स, आणि डिनॉमिनेटरमध्ये येतो कोएफिशियंट ऑफ काय तर एक्स स्क्वेअर। तसंच अल्फा इंटू बीटामध्ये काय येतं द कोएफिशियंट ऑफ सॉरी कॉन्स्टंट अपॉन कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर, ठीक आहे। तर आपल्याला हे माहिती पाहिजे की नेमकं याचं रूट रूटचं जे नेचर आहे त्याच्यानंतर ही गोष्ट क्लिअर करा की अल्फा प्लस बीटा काय येतो आणि अल्फा इंटू बीटा काय येतो, कारण याच्यावरती काही एक्झाम्पल्स असतात की जे सॉल्व्ह करायला आपल्याला, आणि याच्यात असं नाही की हे फक्त याच्यासाठीच वापरलं जातं, आपल्याला डिड्यूस करायला सुद्धा गेस करायला सुद्धा आपल्याला याची गरज पडणार आहे पुढं, ठीक आहे। सो क्लिअर करा की नेमकं अल्फा प्लस बीटा काय असतो आणि अल्फा इंटू बीटा काय असतो, क्लिअर ओके। आता पुढे तुम्हाला काय दिलेलं आहे पहा, सो यू हॅव गिवन दॅट ओके यू हॅव गिवन अ क्वेश्चन टेन एक्स स्क्वेअर प्लस टेन टेन एक्स स्क्वेअर प्लस टेन टेन एक्स प्लस वन आय थिंक ओके प्लस वन इज इक्वल्स टू झिरो, यू हॅव गिवन दिस ऑन पेज नंबर 46 राईट ओके। सो टेल मी व्हॉट इज अल्फा प्लस बीटा अँड व्हॉट इज अल्फा इंटू बीटा। आता आपण काय पाहिलं अल्फा प्लस बीटा म्हणजे काय असतो तर फॉर्म्युला बघितला मायनस बी अपॉन ए, आणि अल्फा इंटू बीटा काय असतो सी अपॉन ए, फक्त किमती टाकायचं व्हॉट इज ए, ए मीन्स व्हॉट टेन, बी मीन्स व्हॉट टेन, सी मीन्स व्हॉट वन, क्लिअर। आता किमती टाका मायनस बी मीन्स व्हॉट टेन डिवाइड बाय ए मीन्स व्हॉट टेन मीन्स व्हॉट वन, मायनस वन इज द आन्सर, अँड हिअर व्हॉट इज वन अपॉन टेन मीन्स व्हॉट वन बाय टेन दॅट विल बी आन्सर। इथं याला पॉईंटमध्ये काढत बसू नका, वी डोंट वॉन्ट इन डेसिमल ओके, वी वॉन्ट इन ओनली फ्रॅक्शन न्यूमरेटर डिनॉमिनेटर फॉर्म ओके। तो अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं सॉल्व करायचं ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ना 47 दोन फॉर्म्युले आहेत, ॲक्च्युली हे फॉर्म्युले आपण मला वाटतं 8th तर 100% झालेले आहेत हे फॉर्म्युले, ठीक आहे। सो यू हॅव टू लर्न दोज फॉर्म्युलाज ओके। सो नाव वी आर गोइंग टू स्टार्ट, मीन्स कोणते फॉर्म्युले लक्षात आलं का, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर अँड ए स्क्वेअर ए क्यूब प्लस बी क्यूब, हे जे दोन फॉर्म्युले ना ते फॉर्म्युले तुमचे लर्न असले पाहिजेत, ठीक आहे। सो हाऊ टू फाईंड मीन्स टू ऑब्टेन द क्वाड्रेटिक
इक्वेशन हैविंग गिवन रूट्स. आता पहा हे काय लॉजिक आहे. आतापर्यंत आपण एक्झाम्पल कसे पाहिले की ज्याच्यामध्ये आपल्याला इक्वेशन दिलेलं असायचं आणि आपण रूट काढायचो. इक्वेशन दिलेलं असायचं त्याच्यातून आपण रूट फाइंड आउट करायचो. नाव वी हॅव टू फाइंड द इक्वेशन बाय रूट्स. मीन्स विथ द हेल्प ऑफ रूट्स वी कॅन फाइंड द व्हॉट इक्वेशन. आत्तापर्यंत आपण तीन एक्सरसाइज जे बघितले मागचे म्हणजे 2.2, 3 आणि 4, तर याच्यामध्ये आपण काय पाहिलं की हाऊ टू फाइंड द सोल्युशन ऑफ द इक्वेशन. आता आपल्याला सोल्युशन दिले आपल्याला इक्वेशन काढायचं. मीन्स जसं आपण ते याच्यात बघतो ना मेकिंग क्वेश्चन. ओके, आपण क्वेश्चन तयार करताना आधी आत्तापर्यंत आपल्याला सवय असते क्वेश्चन विचारला की त्याचा अन्सर करायची. पण कधी कधी अन्सर दिला जातो त्याचा क्वेश्चन तयार करायचा. ठीक आहे, त्या पद्धतीने आता आपल्याला रूट्स दिलेले असणार आहेत, आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायचं. मग त्याचा एक स्टँडर्ड फॉर्म असतो, तो काय असतो ते आपल्याला पाहायचं आहे. तर त्याच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये येतो x² - इथे लक्षात घ्या α+β x. ओके, आणि इथं प्लस मध्ये येतो α (β = 0. क्लिअर करा काय लिहायचंय आपल्याला. म्हणजे तुम्हाला दोन रूट्स दिलेत, समजा अल्फा एवढा दिलाय, बीटा तेवढा दिलाय. ठीक आहे, तर त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म्युलाच आहे, हा पाठ करायचा आहे की इक्वेशन काय असतं. तर पहिल्यांदा x² तर लिहायचं आहे. पुन्हा काय करायचं, त्या दोन रूट्सचं इथं ॲडिशन करायचं आणि त्याला कोऑर्डिनेट, सॉरी त्याला व्हेरिएबल एक्स लावायचा आणि इतर कॉन्स्टंट टर्म असते त्याच दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. ओके, सपोज एखाद्या इक्वेशनमध्ये रूट्स तुम्हाला दिलेत, एक दिलाय 5 आणि दुसरा दिलाय -7. अल्फा आणि बीटा समजा तुम्हाला दिलेत, म्हणजे रूट्स तुमच्याकडे आहेत असं कन्सिडर करा. तर तुम्हाला त्याच्यापासून इक्वेशन कसं बनवायचं ते सांगतो. तर आपण एक्स घ्या, एम घ्या, काही येऊ शकतं, आपण x² घेऊया. ठीक आहे, कारण x² खूप मोठं योगदान आहे आपल्या गणितात. कशाला जरी आपण म्हटलं तरी आपण एक्स काय करत असतो, एक्स कन्सिडर करत असतो. ठीक आहे, तर तुम्हाला जोक माहिती असेल की स्टाफ रूममध्ये सगळे शिक्षक जेवायला बसलेले आणि एका शिक्षकाची भाजी संपली तरी तो चपाती त्या डब्याला पुसून पुसून खातो. तर मग तो बाकी जो दुसरा शिक्षक आहे सायन्सचा, तो विचारतो की सर तुम्ही काय करताय, डब्यात तर भाजी नाही, कसं काय पुसून खाताय. तर तो शिक्षक म्हणतो की मी अज्युम केलंय की डब्यात भाजी आहे आणि मी भाजी एक्स अज्युम केली, म्हणजे मी भाजी एक्स कन्सिडर केली. तसं एक्स आपल्याला इथं कन्सिडर करायचं आहे आपल्या प्रत्येक वेळेस, मायनसला मायनस. इथं घेणार आहेत अल्फा आणि बीटा. व्हॉट इज अल्फा? अल्फा इज 5, राईट. आणि प्लस मध्ये घेतोय बीटा. बीटा मीन्स व्हॉट? -7, राईट. ओके, हे झालं अल्फा प्लस बीटा म्हणणं. सायन्स ही जे असेल ते मांडायचं, नाही तर अल्फा प्लस बीटा म्हणजे काही असो त्यांचा ऍडिशनच होईल 5 आणि 7 = 12, असं होणार नाही. ओके, एक्स इथं घ्यायचाच आहे कारण आपला जनरल फॉर्मच आहे x² + bx + c. ओके, आणि इथं घ्यायचं आहे अल्फा आणि बीटाचं मल्टिप्लिकेशन, मीन्स 5 × -7 = 0. ओके, पहा आपल्याला रूट्स दिलेत आपण इक्वेशन कसं बनवतो. ओके, नाव x² as it is, दॅट विल बी ओके. अँड हिअर लिसन प्रॉपरली, 5 and -7 मीन्स कॅन आय से -2x. कळतंय का? -2 कसं आलं, ऍडिशन झालं दोघांचं का? सबट्रॅक्शन, सबट्रॅक्शन, बिकॉज दिस इज नेगेटिव्ह, वन ऑफ देम इज नेगेटिव्ह, देन वी हॅव टू सबट्रॅक्ट देम अँड द साइन ऑफ बिगर नंबर. ओके, प्लस आता इथं बघा 5 7 = 35, -35 = 0. आणि पुढच्या स्टेपला डायरेक्ट इक्वेशन कसं, x² as it is, राईट. ओके, दिस इज नेगेटिव्ह अँड दिस इज ऑल्सो नेगेटिव्ह, नेगेटिव्ह नेगेटिव्ह, पॉझिटिव्ह 2x, मायनस नेगेटिव्ह पॉझिटिव्ह नेगेटिव्ह, -35 = 0. हे झाले रूट्स. ठीक आहे, आपण चेक पण करू क्वाड्रॅटिक इक्वेशन. आपण पहिली जी फॅक्टरायझेशन मेथड होती त्याच्यानुसार सोडवायचा प्रयत्न करू. चला, 35 1 = 35 मीन्स मल्टिप्लिकेशन किती आलं पाहिजे, 35 आलं पाहिजे, आणि ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन किती आलं पाहिजे, 2 आलं पाहिजे. मग असे नंबर कोणते येतात, तर 7 आणि 5. ओके, तर अशा पद्धतीने आपण हे इक्वेशन काय करू शकतो, सॉल्व्ह करू शकतो. मीन्स आपल्याला रूट्स दिलेले असतील तरी इक्वेशन बनवता येतो. मीन्स हे दिलंय तर ते शोधा, ते दिलंय तर हे शोधा, अशा पद्धतीने आपण हे सॉल्व्ह करू शकतो, राईट. ओके, सो दिस इज द बेसिक ऑफ 2.5. वी हॅव टू थिंक फॉर दॅट. आपल्याला ते लक्षात घ्यायचं, समजून घ्यायचंय. ओके, क्लिअर. ओके, सो आफ्टर दॅट वी हॅव टू टेक 2.5. ओके, त्याच्या आधी ते सगळं क्लिअर करा. रिमेंबर म्हणून दिलं तुम्हाला दिलेलं आहे पहा. ओके, रिमेंबर दिसमध्ये तुम्हाला जे काही चार दिलेत ते चारी समजून घ्या व्यवस्थित कसं आहे काय. क्लिअर, सो 2.5 द फर्स्ट क्वेश्चन, फिल इन द ब्लँक्स. तुम्हाला खाली काही ब्लॉक्स दिले ते भरायचे.
So you have given first question. We are going to take practice set 2.5. I think it is second last practice set. Okay. So you have given the equation ax square plus bx plus c is equals to 0. This is the equation. And what? तुम्हाला पुढे सांगितलं अजून काय त्यांना सांगितलं की द डेल्टा इज बी स्क्वेअर मायनस फोर ए सी इज काय आहे सांगितलंय 5. ओके अँड नेक्स्ट कन्सर्न नेक्स्ट कंडिशन मध्ये मायनस फोर ए सी डिग्री इज इक्वल्स टू मायनस 5. सो टेल मी हाऊ आर द रूट्स मीन्स नेचर ऑफ द रूट. आता इथं डेल्टा काय आलाय 5 विच इज ग्रेटर दॅन 0. 0 पेक्षा डेल्टा मोठा आलाय. 0 पेक्षा डेल्टा मीन्स वॉट यू आर रिअल. ओके मीन्स काय येणार आहे रूट्स आर रियल अँड अनइक्वल. कशा आले रूट्स रियल अँड अनइक्वल. ओके दिस इज अनइक्वल क्लिअर. अँड नाव हिअर डेल्टा इज नेगेटिव्ह इट इज लेस दॅन 0. इट मीन्स वॉट द डेल्टा याच्यात. आता डेल्टा जर 0 असतं तर आपण काय म्हटलं असतं की ठीक आहे लिमिट आहे व रियल अँड इक्वल म्हटलं असतं. पण इथं काय आहे डेल्टा त्यापेक्षाही खाली गेलं. मीन्स द रूट्स आर नॉट कसे तुझं काही खरं नाही मीन्स रूट्स आर नॉट रिअल म्हणजे तुझी तुझं बेसिकच कसं आहे खूप कच्चं आहे त्याच्यामुळे तुला नेगेटिव्ह मध्ये मार्क गेले. ठीक आहे जे बेसिक जरी बरं असतं तरी निदान तू तिथंच राहिला असतं तुझं बेसिक कच्चं असल्यामुळे नेगेटिव्ह मार्क्स पडले. ठीक आहे सो रूट्स आर नॉट रिअल तुमचे रूट्स चांगले नाहीत म्हणजे तुम्हाला बेसिक पासून अभ्यास करावा लागला असं त्याचं मिनिंग होईल. ठीक आहे सो नाव वी विल टेक द सेकंड क्वेश्चन. ओके सेकंड सब क्वेश्चन. So you have given the addition, the sum of the roots. Tumhala sum of the roots dile. Kiti dile? Minus 7 dile. Okay. Means can I say alpha plus beta tumhala 7 dile? Right? Alpha plus beta kaya dile? Minus 7. Ani alpha into beta. Okay. Actually na, apan asa lihuyat tera. Jasa tumhala dile pushta pa tasas lihuyat apan. Okay. Ta kasay paha? Sum of root. सम ऑफ रूट्स काय आहे सम ऑफ रूट्स मायनस 7. राईट इथं इक्वेशनला त्यांना जागा सोडलेली आहे. राईट ओके आणि पुढे काय दिलंय तुम्हाला प्रोडक्ट ऑफ रूट्स काय दिलेलं आहे 5. ओके सो बघा काय दिलंय लक्षात घ्या सम ऑफ रूट्स दिलंय सम दिलंय हे म्हणजे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू दिले हे अल्फा आणि हे बीटा असं दिलेलं नाही. क्लिअर करा दिस इज नॉट अल्फा अँड दिस इज नॉट बीटा. तर काय दिलं हे अल्फा प्लस बीटा हे आहे आणि अल्फा इंटू बीटा हे आहे. मीन्स आपण आधी फॉर्म लिहूया एक्स स्क्वेअर मायनस व्हॉट अल्फा प्लस बीटा. ओके एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू 0. हा जनरल फॉर्म आहे त्याचा स्टँडर्ड फॉर्म. सो एक्स स्क्वेअर विल बी एज इट इज मायनस आता हे अल्फा प्लस बीटा मायनस 7 दिलंय मीन्स पुन्हा मायनस 7 एक्स प्लस व्हॉट इज अल्फा इंटू बीटा 5 इज इक्वल्स टू 0. आणि पुढे जाऊन आपल्याला आता असं करावं लागेल एक्स स्क्वेअर हे मायनस मायनस प्लस 7 एक्स प्लस 5 इज इक्वल्स टू 0. तर तुम्हाला डायरेक्ट ही स्टेप सुद्धा इथे लिहिली तरी चालेल. ओके सो दिस इज सेकंड सब क्वेश्चन अँड नाव वी आर गोइंग टू टेक थर्ड सब क्वेश्चन. सो यू हॅव गिवन दॅट अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ द फॉलोइंग क्वाड्रेटिक इक्वेशन देन 2x² - 4x -3 इज इक्वल्स टू 0. देन व्हॉट इज अल्फा प्लस बीटा. ओके सो यू हॅव टू फाइंड व्हॉट इज अल्फा प्लस बीटा अँड व्हॉट इज अल्फा इंटू बीटा. आय थिंक यू नो व्हेरी वेल व्हॉट इज अल्फा इंटू अल्फा प्लस बीटा मायनस बी अपॉन ए. राईट सो व्हॉट इज मायनस बी व्हॉट इज बी मायनस 4 मीन्स मायनस मायनस 4. लक्षात घ्या इथं तुम्हाला एवढा सोपा इक्वेशन येणार नाही. तुम्ही डायरेक्ट मायनस 4 अपॉन ए लिहिणार चुकणार. मायनस आहे ना तर हाफ फॉर्म्युल्यामधला मायनस आहे आणि बीची जी रूट व्हॅल्यू आहे ती लिहावी लागेल तुम्हाला मायनस अपॉन 2. राईट सो कॅन आय से मायनस मायनस प्लस 4 अपॉन 2 मीन्स 2 इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा प्लस बीटा. व्हॉट इज अल्फा इंटू बीटा सी अपॉन ए. व्हॉट इज सी सी इज मायनस 3 अँड व्हॉट इज ए दॅट इज 2. सो 3/2 इज द
वैल्यू ऑफ अल्फा इंटू बीटा. ओके सो दिस इज क्वेश्चन नंबर फर्स्ट फ्रॉम 2.5. ओके सो अंडरस्टैंड दिस. ओके सो प्लीज टेक द स्क्रीनशॉट. Now we are going to take the second question. Find the value of discriminant. Discriminant is delta, right? Okay. So to find the value of discriminant, we have to find at first what is A and what is B and what is C, right? So what is A? A is equals to 1, B is equals to 7, and C is equals to minus 1, right? So delta means what? B square minus 4AC is equals to. So what is B? B means 7, the square of 7. Minus 4 into A is 1, C is minus 1. Okay, so what is the square of 7? 49, right? Minus, ata hai clear kara. minus into plus 1 kai hoi? Minus 1 ane puna minus minus 4 manje minus 1 into minus 4 kai vela paise plus 4, right? So what is the value? 53 is the value. Means delta is, what is delta? 53. Ata delta 53 ala hai. Delta is 53. So tell me, if delta is 53, then what is the root of the nature? Aplyala itha sangitla nahi hai bahute. What is, find the root of the nature. Fakta aplyala delta kadaycha. Pan apan jara decide karaycha tharavla ki root of the nature. To kay ala paije re? Delta is greater than 0. Means you are real. Means real and unequal. Okay. Real and unequal. कसा येणार आहे डेल्टा? वेगवेगळा आणि कसा येणार आहे सॉरी रूट कसे येणार आहेत? वेगवेगळे आणि रियल येणार आहेत. क्लिअर. सेकंड क्वेश्चन, 2y² - 5y. सो कम्पेरिंग विथ x² + bx + c = 0. सो व्हाट इज ए? ए इज इक्वल्स टू 2, बी इज इक्वल्स टू माइनस 5, अँड व्हाट इज सी? सी इज इक्वल्स टू 10, राईट? सो फर्स्ट डेल्टा मीन्स व्हाट? बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल्स टू व्हाट? बी स्क्वेअर मीन्स मायनस 5² minus 4 into what? A is means 2 and this is 10. Okay, so minus 5, 25 square of. Okay, so minus 10 to the 20, 24 is 80, is it right? Laksha diya kyun? 4 to the 8, 8 10 is 80. Okay, so now we have to subtract. ओके आता इथं जो डेल्टा येईल तो डेफिनेटली कसा येणार आहे? नेगेटिव्ह येणार आहे. नेगेटिव्ह मीन्स तुझं काही खरं नाही. नॉट रिअल. रूट्स आर नॉट रिअल. ओके सो वी विल सबट्रॅक्ट दिस. आता आपण काय करूयात? सबट्रॅक्ट करूयात. व्हॉट विल बी द सबट्रॅक्शन? द सबट्रॅक्शन विल बी काय असायला पाहिजे? सबट्रॅक्शन बार 0 - 5 मीन्स 10 - 5 विल बी देअर, राईट? अँड 5 - 3 किंवा 8 - 3 करा, किंवा याला आपण 7 करतो, याला 2 करतो, मीन्स काही असू द्या, 5 इथे येणारच आहे. ठीक आहे. सो 55 हे काय झालं? तुमचं आन्सर आलं. पण कसलं 55 आलं पाहिजे? दॅट मस्ट बी नेगेटिव्ह 55. मीन्स द डेल्टा इज, डेल्टा काय आला? -55 आला. ओके सो दिस इज क्वेश्चन नंबर 2 अँड सब क्वेश्चन 1 & 2 इज देअर, राईट? ओके प्लीज टेक द स्क्रीनशॉट. ओके वी विल टेक द नेक्स्ट वन. नाउ वी आर गोइंग टू टेक द थर्ड क्वेश्चन फ्रॉम क्वेश्चन नंबर 2, राईट? So, at first we have to compare with ax² + bx + c = 0. So, tell me what is a? A is equals to root 2, b is equals to 4, and what is c? C is equals to 2 root 2. लक्षात ठेवा, c म्हणजे हे सगळंच, b म्हणजे फक्त a. कोएफिशियंट सॉरी कोऑर्डिनेट घ्यायचा नाही, सॉरी व्हेरिएबल घ्यायचा नाही, कोएफिशियंट घ्यायचा. इथं सुद्धा त्याच पद्धती. सो बी स्क्वेअर मायनस 4ac, दॅट इज डेल्टा. डेल्टा इज इक्वल्स टू व्हॉट इज डेल्टा? डेल्टा इज इक्वल्स टू बी स्क्वेअर मायनस 4ac. त्या व्हॅल्यू मांडून घेऊयात. बी स्क्वेअर मीन्स 4² - 4 इंटू व्हॉट इज ए? ए इज इक्वल्स टू रूट 2 इंटू 2 रूट 2. ओके नाव व्हॉट इज द स्क्वेअर ऑफ, लिसन, स्क्वेअर ऑफ 4 is 16 मायनस. आता हा पण पॉझिटिव्ह, हा पण पॉझिटिव्ह, म्हणजे इथे नेगेटिव्ह जशास तसं राहणार. आता इथं मल्टिप्लिकेशन कसं करायचं पहा. पहिल्यांदा रूट 2 आणि रूट 2 चं जर मल्टिप्लिकेशन केलं तर काय येतं? ओनली 2. रूट 2 इंटू रूट 2 दॅट इज 2. 2 - 4. क्लिअर करा काय म्हणतोय मी. रूट 2 किंवा जर समजा वाटत असेल कन्फ्युजन तर एक स्टेप वाढू द्या, काही फरक पडत नाही. -4 जशाच तसा ठेवा, या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा. ठीक आहे. काय व्हायला पाहिजे? रूट 2 इंटू रूट 2 आणि 2 - 4 मीन्स इथं 4 येणार आहे दोघांचं मल्टिप्लिकेशन. क्लिअर.
हाँ मैं क्या म्हणतो रूट टू इंटू रूट टू केला पहिल्यांदा ह्याचा टू आपण तसाच ठेवला याच्या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन साइन असतो तसाच ठेवला या दोघांचं मल्टिप्लिकेशन टू आलं आणि पुन्हा हा टू मीन्स टू टू झा फोर सो हियर फोर सिक्सटीन मायनस फोर फोर झा सिक्सटीन इट मीन्स झिरो डेल्टा इज झिरो व्हॉट इज द नेचर नेचर काय असलं पाहिजे डेल्टा झिरो आहे तर रियल अँड इक्वल गुड ओके सो दिस इज क्वेश्चन नंबर सेकंड अँड थर्ड क्वेश्चन फ्रॉम दॅट ओके सो वी हॅव डन टू क्वेश्चन्स फ्रॉम 2.5 ओके द व्हिडिओ विल बी टू मच लेंदी सो वी हॅव टू स्टॉप हियर राईट ओके सो लिसन केअरफुली आणि ह्याचे जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले व्यवस्थित लर्न करा ठीक आहे आणखीन जे दोन तुम्हाला फॉर्म्युले त्याच्यामध्ये जे आहेत ए क्यू प्लस बी क्यूब ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर तेही फॉर्म्युले क्लिअर करा ओके सो प्लीज लर्न दिस प्रॉपरली आणि व्यवस्थित हे लक्षात घ्या ह्याच्या कन्सेप्ट क्लिअर करा ओके आणखी एक रिक्वेस्ट की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल किंवा जर तुम्हाला याच्यात काही अडचणी असतील तर त्याही कमेंट करून सांगू शकता व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर आपले मित्र आहेत त्यांना मदत म्हणून शेअर करायला सुद्धा विसरू नका ओके गुड डे